Hello everyone. Today we'll learn transformer. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे डिव्हाइस जे आपण आता स्लाइडमध्ये बघतो तर ते डिव्हाइस बघितलेलं आहे अँड इट इज अ वेल नोन डिव्हाइस इन केस ऑफ इलेक्ट्रिसिटी अँड every village or everywhere in our town and also in the industry this device is used for transforming the electricity from main line to our sublines. Now we'll see how it works and what are the different factors that affect the selection of transformer and its working losses occurs in this chapter. The transformer is a static device which is used to transfer electrical energy from one AC circuit to another circuit. म्हणजे काय ट्रान्सफॉर्मर हे स्टॅटिक डिव्हाइस आहे, हे मुव्हेबल नाही आहे, ही पहिली गोष्ट. अँड इट युज्ड टू ट्रान्सफर इलेक्ट्रिकल एनर्जी फ्रॉम वन AC सर्किट टू अनदर AC सर्किट. म्हणजे हे इलेक्ट्रिकल एनर्जी ट्रान्सफर करण्यासाठी आपण यूज करतो दोन AC सर्किटच्या मध्ये. The input to a transformer and output from a transformer both are alternating quantities. म्हणजे ट्रान्सफॉर्मरला इनपुट देताना सुद्धा AC करंट द्यावा लागतो आणि आउटपुट सुद्धा ACच मिळतो आपल्याला. The electrical energy is generated and transmitted at an extremely high voltages. The voltage is to be then reduced to a lower value for its domestic and industrial use. जेव्हा आपण इलेक्ट्रिसिटी जनरेशन प्लांट्स असतात म्हणजे हायड्रो पॉवर प्लांट असतात, थर्मल पॉवर प्लांट असतात, तर त्या ठिकाणी किंवा न्यूक्लिअर पॉवर प्लांट सुद्धा असतात, तर त्या ठिकाणी जी आपण एनर्जी तयार करतो ती हाय व्होल्टेज असते. म्हणजे आपण रस्त्यावरती बऱ्याचदा एकदम उंच असे पोल्स बघतो, जे पोल्स खूप मोठे असतात. नॉर्मली त्याची हाईट फ्रॉम फ्लोअर किंवा फ्रॉम ग्राउंड 100 फूट वगैरे असते किंवा 60 फुटावरती असतं, 50 फुटावरती असतं, डिपेंड असतं की कोणत्या टाईपचं टॉवर आहे वगैरे. तर ते जे टॉवर्स उभे केलेले असतात तर ते डायरेक्ट पॉवर प्लांटमधून आलेली लाईट असते. तर ती जी लाईट आहे किंवा इलेक्ट्रिसिटी आहे ती आपण लोअर व्हॅल्यूला म्हणजे डोमेस्टिक किंवा इंडस्ट्रियल यूजसाठी कन्वर्ट करतो. तर तेव्हा आपल्याला ट्रान्सफॉर्मर हा गरजेचा असतो. The power transmission system using transformers is shown in the figure. आता याच्यामध्ये आपण बघतोय की जनरेशन स्टेशन आहे, तिथून ट्रान्समिशन सिस्टीम आलं की इथून पुन्हा डिस्ट्रीब्युशनला आलं आणि डिस्ट्रीब्युशन मध्ये आपण बघतोय की इथून कन्झ्युमरला आणि इथे कन्झ्युमरला अशा दोन आपण वेगवेगळ्या लाईन्स दिलेल्या आहेत. इथं 6.6 किलो व्होल्टचं 415 व्होल्ट्समध्ये आपण ट्रान्सफॉर्मेशन करतो किंवा कन्व्हर्जन करतो. म्हणजे 6.6 किलोवॅट वीज वरून येते आणि त्याला आपण 415 व्होल्टमध्ये कन्वर्ट करतो, जी आपण 3 फेजच्या केसमध्ये वापरतो. आणि डोमेस्टिकचा यूज तो 210 ते 240 व्होल्टपर्यंत असतो. नॉर्मली आपल्या भारतामध्ये 230 ते 240 व्होल्टच्या दरम्यान यूज करत असतो आपण. आता हा जो ट्रान्सफॉर्मर बघतोय आपण, हा ट्रान्सफॉर्मर द फर्स्ट इन द वर्ल्ड आहे. म्हणजे जेव्हा ट्रान्सफॉर्मर वर्किंग किंवा इलेक्ट्रिसिटीमध्ये प्रॉब्लेम्स यायला लागले, आपण बघतो की सगळ्यात सुरुवातीला दोन कन्सेप्ट आलेल्या. एक होती ती DC यूज करायची किंवा DC पॉवर सोर्स यूज करायचा आणि दुसरा होता तो AC पॉवर सोर्स यूज करायचा. तर दोघांनी त्या सायंटिस्टनी एक अशी कन्सेप्ट ठेवलेली होती की आपल्या सिटीमध्ये तर प्रत्येक ठराविक ठिकाणी म्हणजे प्रत्येक कॉलनीचा एक असं पॉवर स्टेशन आपण बनवायचं आणि त्या पॉवर स्टेशन पासून जवळच्या जवळ आपण इलेक्ट्रिसिटी ट्रान्सफर करून घ्यायची. त्याच्यावरती आणि ती जी इलेक्ट्रिसिटी होती ती DC होती आणि त्याच्यामध्ये लॉसेस कमी असायचे आणि डिस्टन्स कमी असल्यामुळे जो ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे ट्रान्सपोर्टेशन मधला लॉस आहे तो सुद्धा कमी असायचा. पण त्याच्या उलट दुसऱ्या सायंटिस्टनं असं त्याच्यामध्ये पॉइंट घेतला की प्रत्येक ठिकाणी आपण पॉवर जनरेशन स्टेशन उभा करू शकत नाही किंवा एवढ्या स्केलवरती पॉवर स्टेशन उभं करू शकत नाही. त्याच्याऐवजी आपण एकच अल्टरनेटिंग करंट जनरेट करणारा पॉवर स्टेशन यूज करू आणि त्याच्यापासून पुढं
प्रत्येक एरिया वाईज म्हणजे डिस्ट्रिक्टला वगैरे असं आपण ती इलेक्ट्रिसिटी ट्रान्सफर करू. तर पहिल्याची जी कन्सेप्ट होती ती फेल झाली आणि किंवा यूजच केली गेली नाही, लोकांना ते कन्व्हिनियंट वाटलं नाही आणि त्यामुळे दुसरी जी टाईप आहे जी आत्ता आपण सगळे यूज करतो की एकाच ठिकाणी पॉवर जनरेशन प्लांट मोठा उभा करायचा आणि तिथून सगळीकडे इलेक्ट्रिसिटी ट्रान्सफर करायची. A transformer is a device that changes electric power at one voltage level to AC electric power at another voltage level through the action of magnetic field. म्हणजे ट्रान्सफॉर्मर काय करतो की इलेक्ट्रिक पॉवर जी आहे ती एका व्होल्टेज पासून दुसऱ्या व्होल्टेजला कन्वर्ट करतो मॅग्नेटिक फील्ड यूज करून. There are two or more stationary electric circuits that are coupled magnetically. म्हणजे दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त इलेक्ट्रिक सर्किट मॅग्नेटिकली कपल्ड केलेले असतात आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटीचा इंटरचेंज होतो त्या दोन किंवा जास्तीच्या इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये. The transformer provide much needed capability of changing voltage and current level easily. म्हणजे ट्रान्सफॉर्मर काय करतो, आपलं जे लो व्होल्टेज टू हाय व्होल्टेज किंवा हाय व्होल्टेज टू लो व्होल्टेज जे ट्रान्सफॉर्मेशन असतं ते इझिली आपल्याला अवेलेबल करून देतो किंवा ते प्रोसेस आहे ती प्रोसेस इझी होऊन जाते. दे आर युज्ड टू स्टेप अप जनरेटर व्होल्टेज टू अन अप्रोप्रिएट व्होल्टेज लेवल फॉर पॉवर ट्रान्सफर, स्टेपिंग डाउन द ट्रान्समिशन व्होल्टेज ॲट व्हेरियस लेवल्स फॉर डिस्ट्रीब्युशन अँड पॉवर युटिलायझेशन. स्टेपअप कधी वापरतात तर जे जनरेटरचं व्होल्टेज असतं तर ते इन्क्रीज करून पुढे यूज करण्यासाठी आणि स्टेप डाऊन हे आपल्या जनरल इलेक्ट्रिकल डिस्ट्रीब्युशनसाठी यूज केलं जातं. आता याच्यामध्ये आपण बेसिक प्रिन्सिपल बघतोय ट्रान्सफॉर्मरचं. इथं काय आहे, एक प्रायमरी वाइंडिंग आहे, दुसरं सेकंडरी वाइंडिंग. आता या प्रायमरी वाइंडिंगला आपण व्होल्टेज सोर्स इथं देतो पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. जेव्हा हा जो मधला पार्ट आहे याला कोर असं म्हणतात, हा मेटॅलिक असतो नॉर्मली, आणि इकडच्या बाजूला सेकंडरी वाइंडिंग आहे. आता दोघांच्या वरचे जे वायरचे वाउंड्स आहेत म्हणजे ज्याला आपण टर्न्स म्हणतो, नंबर ऑफ टर्न्स किंवा वायर गुंडाळलेली जी पद्धत आहे ती इथं तुम्हाला जास्ती दिसेल, इथं कमी दिसेल. ठीक आहे, तर हा स्टेप डाऊन टाईपचा ट्रान्सफॉर्मर होतो. आपण पुढे गेल्यानंतर बघतोय. आधी सुरुवातीला याचं वर्किंग बघू. आता प्रायमरी वाइंडिंग आहे हे सिंगल फेज एसी सप्लायला कनेक्ट केलेलं आहे आणि जेव्हा एसी करंट स्टार्ट होतो याच्यामधून फ्लो व्हायला त्यावेळी काय होतं, यातला जो करंट फ्लो होतोय त्या करंटमुळं हा जो कोर आहे मधला हा पार्ट याच्यामध्ये मॅग्नेटिक फील्ड तयार होते. आता ते मॅग्नेटिक फील्ड कट करायचं काम ह्या सेकंडरी व्होल्टेज कडनं होतं. कारण इथं काय होतं, ही जी वायर आहे किंवा ह्या जो वाइंडिंग आहे याला कुठलाही सप्लाय आपण एक्सटर्नल देत नाही. हा काय करतो की याच्यामध्ये जे मॅग्नेटिक फ्लक्स तयार झालेला आहे ते फ्लक्स कट करतो आणि ते फ्लक्स कट केल्यामुळं जेवढा जास्त हा फ्लक्स कट करेल तेवढी जास्त तिकडं आपल्याला व्होल्टेज मिळते. मग हा जास्ती फ्लक्स कधी कट करणार, नंबर ऑफ टर्न्स जास्ती असल्यावर, मग त्यावेळी जास्ती व्होल्टेज मिळणार. आणि कमी फ्लक्स केव्हा तयार करणार, हे नंबर ऑफ टर्न्स कमी असल्यामुळे त्यावेळी आपल्याला कमी व्होल्टेज मिळणार. असं आपण स्टेप अप आणि स्टेप डाऊन या पद्धतीचा ट्रान्सफॉर्मर यूज करतो. The changing flux gets linked with the secondary winding through the core. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे जो फ्लक्स चेंज होत जातो तो सेकंडरी वाइंडिंग मधून जातो आणि जो द वेरिंग फ्लक्स आहे will induce voltage into secondary winding according to the Faraday's law of electromagnetic induction. जे आपण फॅराडेज लॉ बघितलाय फर्स्ट चॅप्टर मध्ये, तर त्याच्यामुळं जसं इथे सांगितलंय की काय झालं की हा फ्लक्स चेंजिंग आहे हा याच्यातून, तर तो फ्लक्स कट करायचं काम इकडं करतं मॅग्नेटिक फ्लक्स. व्होल्टेज लेवल चेंज बट फ्रिक्वेन्सी दॅट इज टाइम पिरियड रिमेन सेम. फ्रिक्वेन्सी आपली जी आहे ती सेमच राहते, फ्रिक्वेन्सी आपण चेंज करू शकत नाही. देर इज नो इलेक्ट्रिकल कॉन्टॅक्ट बिटवीन टू वाइंडिंग्स अँड इलेक्ट्रिकल एनर्जी गेट्स ट्रान्सफर्ड फ्रॉम प्रायमरी टू द सेकंडरी. इथं जर बघितलं तर कुठलाही इलेक्ट्रिकल कॉन्टॅक्ट दोघांच्या मध्ये नाही आहे. इथं फक्त जो कॉन्टॅक्ट आहे तो कशाचा आहे, मॅग्नेटिक फ्लक्सचा. A simple transformer consists of two electrical conductors called as primary winding and the secondary winding. Energy is coupled between winding by the time varying magnetic flux that passes through links both primary and secondary windings. आता सगळ्यात महत्वाचा पॉइंट काय आहे की ट्रान्सफॉर्मर आपण एसी सर्किटलाच का वापरतो, डीसी ला का वापरू शकत नाही, किंवा द ट्रान्सफॉर्मर हा
DC असू शकतो का किंवा तो DC व्होल्टेज डायरेक्ट करंट ऑपरेट करू शकतो का, तर त्याचा आन्सर आहे नाही. ट्रान्सफॉर्मर हा फक्त आणि फक्त AC करंटसाठीच चालतो किंवा अल्टरनेटिंग करंट जे आहे व्होल्टेज त्यासाठीच चालतो. DC ला डायरेक्ट करंटला चालत नाही. The transformer action does not take place with a direct current of constant magnitude. आता याचं रिझन काय आहे बघा, तर जेव्हा आपला अल्टरनेटिंग करंट असतो त्यावेळी मॅग्नेटिक फ्लक्स जे आहे ते चेंज होत असते आणि त्यामुळं ते फ्लक्स कट सुद्धा होते, कारण ते जशी फ्रिक्वेन्सी चेंज होते तसं चेंज होते फ्रॉम पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह, पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह. पण DC मध्ये तसं होत नाही. DC मध्ये आपली जी मॅग्नेट्यूड आहे ते कॉन्स्टंट मॅग्नेट्यूड असते. Because with a DC primary current, the flux produced in the core is not alternating, but it is of the constant value. As there is no change in the flux linkage with the secondary winding, the induced EMF in the secondary winding is zero. If DC is applied to the primary, then there is a possibility of transformer core saturation. If core saturates, the primary will draw excessively large current. Therefore, application of DC should be avoided. म्हणजे यांनी काय सांगितलेलं आहे की इथं की जर DC आपण यूज केला तर काय होतं की प्रायमरीला DC वापरल्यामुळे त्या कोर आहे तो कोर सॅच्युरेट होतो आणि कोर जर सॅच्युरेट झाला तर ते लार्ज म्हणजे मोठ्या प्रमाणात करंट ऍब्सॉर्ब करून घेते आणि त्यामुळं ओव्हर हिटिंगची शक्यता असते, बस्टिंगची म्हणजे स्फोट सुद्धा होण्याची शक्यता असते ओव्हर हिटिंगमुळे किंवा ते एकतरी जळून जाईल, त्यामुळे आपण ते यूज करू शकत नाही. आता पुढचा पॉइंट आहे तो वर्किंग आहे. द ट्रान्सफॉर्मर वर्क्स ऑन द प्रिन्सिपल ऑफ म्युच्युअल इंडक्शन. The principle of mutual induction states that when the two coils are inductively coupled and if the current in coil change uniformly, then the EMF induced in the other coil. This EMF can drive a current when a closed path is provided to it. आता याचं मिनिंग बघू. सगळ्यात पहिला याचं जे वर्किंग आहे ते म्युच्युअल इंडक्शन वरती होतं. आता म्युच्युअल इंडक्शन कसा क्रिएट होतो, तर दोन कॉईल घ्यायच्या आणि त्या दोन कॉईल कपल करायच्या. आता कपल करताना त्याच्यामध्ये काहीतरी मीडियम असायला पाहिजे, डायरेक्टली कपल करू शकत नाही. आणि त्याच्यामध्ये जो करंट फ्लो होतो तो करंट फ्लो होणारा चेंज झाला पाहिजे, जसं आपल्या अल्टरनेटिंग करंटमध्ये म्हणजे AC मध्ये होतं करंट चेंज होतो कंटिन्युअसली, पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह आपण ती वेव्स बघितलेल्या आहेत फर्स्ट चॅप्टरमध्ये. तर त्याप्रमाणे तो जेव्हा चेंज झाला तरच EMF जनरेट होतो आणि EMF इंड्यूस झाला तरच आपण सेकंडरी वाइंडिंगला आपल्याला व्होल्टेज मिळतं. When the alternating current flows in the primary coil, a changing magnetic flux is generated around the primary coil. जेव्हा AC करंट फ्लो होतो प्रायमरी कॉइल्स मधून तर त्यामध्ये मॅग्नेटिक फ्लक्स जनरेट होतात त्या कॉइलच्या भोवती आणि त्या ज्या कॉइल्स आहेत त्या कॉइल भोवती तयार झालेला फ्लक्स आहे तो सेकंडरी कॉइलला ट्रान्सफर केला जातो आयर्न कोअर मधून. म्हणजे जी आपण मध्ये आयर्न कोअर लावलेली आहे तर त्या कोअर मधून, कोअर आपण या इथे बघू शकता त्याला आपण कोअर म्हणलेलं, हे लक्षात ठेवा. इथून पुढे प्रत्येक वेळ लागणार आपल्याला. तर त्या आयर्न कोअर मधून पास केल्यानंतर now if the load is connected to a secondary winding, this EMF drives a current through it. म्हणजे ते लोड जेव्हा कनेक्ट केला जातो तर त्यातून EMF तो करंट ड्राईव्ह करतो. The magnitude of output voltage can be controlled by the ratio of the number of primary coil and secondary coil. म्हणजे तो जो मॅग्निट्यूड आहे व्होल्टेजचा तो नंबर ऑफ टर्न्सचे प्रायमरी कॉइलचे आणि सेकंडरी कॉइलचे त्याच्यावरती डिपेंड असतो. The frequency of mutually induced EMF as same that of the alternating source which supplying the primary winding.